नमस्कार। आज मी तुम्हाला झटपट सोप्या पद्धतीने मिनी पिझ्झा बनवून दाखवणार आहे। त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, हा 2 वाटी मैदा घेतलेला आहे। या वाटीने मी मैदा मोजून घेतलेला आहे। हा 2 वाट्या मैदा आहे। पाणी घेतलेलं आहे। शेजवान चटणी घेतलेली आहे। शिमला मिरची कापून घेतलेली आहे। 3 प्रकारच्या शिमला मिरच्या आहेत, पिवळी, लाल, हिरवी। ह्या कापून घेतलेल्या आहेत, बघू शकता। आणि कांदा घेतलेला आहे कापून। चिली फ्लेक्स घेतलेले आहेत। ऑरिगॅनो घेतलेला आहे। तेल घेतलेलं आहे 4 चम्मच। खायचा सोडा घेतलेला आहे, 2 चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे मी। बेकिंग पावडर घेतलेला आहे पाव चम्मच। चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे। आणि हा चीज घेतलेला आहे, अमूलचा चीज घेतलेला आहे मी। तर चला आता आपण पिझ्झा बनवायला घेऊया। तर आता आपल्याला पहिले मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे। आणि आता याच्यामध्ये ही बेकिंग पावडर आहे ना, ती घालून घेऊया। आणि हा खायचा सोडा आहे ना, तो पण घालून घेऊया। आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला। चला तर चांगलं मिक्स करून झालेलं आहे। आता मी हा तेल आहे ना थोडं तर घालून घेते। थोडं घालायचं आहे आणि थोडं ठेवून द्यायचं आहे। बघू शकता मी थोडं 1-2 चम्मच तेल ठेवलेलं आहे। आणि आता पाणी घालून घेऊया। आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला। पातळ पीठ करायचं नाही आहे। आपण चपातीला पीठ मळतो ना, तशाच प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता छान असा घट्टसर पीठ मळून झालेला आहे। आता मी हा तेल ठेवलेला आहे ना, तो घालून घेते पिठावरती। आणि आता परत आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे। तर चला आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता। घट्टसर पीठ मळून झालेलं आहे। तर चला आता मी झाकण देऊन ठेवते 10-15 मिनिटं। चला तर आपले 10-15 मिनिटं झालेले आहेत। आता आपण बघूया आपला पीठ मुरलं आहे का। बघू शकता छान असा पीठ मुरलेलं आहे। थोडंसं मळून घ्यायचं आहे पीठ। आणि आता मी 2 भाग केलेले आहेत, बघू शकता। आता आपल्याला मिनी पिझ्झा बनवायला घ्यायचा आहे। तर आता मी हा एक उंडा घेतलेला आहे। छान असा पिठामध्ये बोलून लाटून घ्यायचा आहे आपल्याला। आपल्याला पातळ करायचं नाही आहे, जरा जाडच ठेवायचं आहे। बघू शकता जाडच ठेवलेला आहे। एकदम पण जाड नाही ठेवायचा आणि एकदम पण पातळ नाही करायचं। तर चला मी लाटून घेतलेलं आहे। तर आपल्याला आता मिनी पिझ्झा बनवायचा आहे ना, तर हा मी ग्लास घेतलेला आहे एक। तर आता आपल्याला छोटे मिनी पिझ्झा काढून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता पिझ्झा बेस बनवलेले आहेत मी। आता आपल्याला चाकूने किंवा अशा चम्मचने आहेत ना, असे आपल्याला सर्व बाजूने असे होल करून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता मी सर्व पिझ्झा बेस आहेत ना होल करून घेतलेले आहेत। चला तर आपले सर्व पिझ्झा बेस आहेत ना, ते बनवून तयार झालेले आहेत। मी एक तवा आहे ना, तो गॅसवर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी। आणि मी हा पॅन घेतलेला आहे एक। तर मी या पॅनमध्ये मिनी पिझ्झा बनवणार आहे। तर चला हे पिझ्झा आहेत ना, ते आपल्याला असे उलट्या साईडने ठेवून द्यायचे आहेत पॅनमध्ये। तर तुम्ही बघू शकता मी सर्व मिनी पिझ्झा आहेत ना, ते पॅनमध्ये ठेवून दिलेले आहेत। मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि तवा पण चांगला असा गरम झालेला आहे, बघू शकता। आता मी हा पॅन आहे ना, तो तव्यावरती ठेवून देते। आणि मी हा पॅन आहे ना, तो तव्यावर ठेवून दिलेला आहे। आणि आता आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे। आणि हे पिझ्झा बेस आहेत ना, ते आपल्याला 2 मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे आहेत एका साईडने। तर चला आता गॅस आहे ना, मी कमी करून घेते।
तवा आहे ना तो एकदम गरम करून घ्यायचा आहे आपल्याला, नंतरच आपल्याला पॅन ठेवून द्यायचा आहे तव्यावरती। पॅन चांगला असं गरम झालेला आहे। आता 2 मिनटं आपल्याला पिझ्झा बेस आहेत ना ते शिजवून घ्यायचे आहेत एका साईडने। चला तर 2 मिनटं झालेले आहेत। आता मी पलटून घेते। बघू शकता छान असे आपले पिझ्झा बेस आहेत ना ते एका साईडने शिजलेले आहेत। आता मी पलटून घेते। तर चला सर्व मी पिझ्झा बेस आहेत ना ते पलटून घेतलेले आहेत। आता मी शेजवान चटणी आहे ना ती लावून घेते। छान असे लावून घ्यायचे आहे सर्व। मी गव्हाच्या पिठाचा पण पिझ्झा बनवून दाखवलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर बघा। चला तर छान अशी चटणी लावून झालेली आहे सर्व पिझ्झांना। आता मी हा चीज घेतलेला आहे ना तो पिझ्झावरती थोडं थोडं किसून घ्यायचं आहे आपल्याला। आणि आता आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि शिमला मिरची। गॅस मी कमीच ठेवलेला आहे, फास्ट केलेला नाही आहे गॅस। चला तर सर्व भाज्या ठेवून झालेल्या आहेत। आता मी चिली फ्लेक्स आहे ना ती थोडी थोडी घालून घेते। आणि हा ओरिगानो आहे ना तो पण थोडं थोडं घालून घेऊया। आणि मी हे चीजचे स्लाइस करून घेतलेले आहेत ते आपण आता अशा पिझ्झावरती ठेवून देऊया, म्हणजे ते वितळणार नंतर। आणि परत आता मी थोडं चिली फ्लेक्स आहेत ना ते घालून घेते। आणि याच्यावरच आता परत एक शिमला मिरची। आणि आता आपल्याला झाकण देऊन 3-4 मिनटं फक्त वाफवून घ्यायचं आहे पिझ्झा। चला तर आता बघूया आपले 4-5 मिनटं झालेले आहेत। आपले पिझ्झा तयार झालेले आहेत का बघूया। तर तुम्ही बघू शकता छान असे आपले मिनी पिझ्झा बनवून तयार झालेले आहेत। बघू शकता सर्व भाज्या आहेत ना ते शिजलेले आहेत आणि छान असे कलरफुल मिनी पिझ्झा बनवून तयार झालेले आहेत। चला तर आता मी काढून घेते। बघू शकता किती छान प्रकारे दिसत आहेत आपले मिनी पिझ्झा। तर चला आता अशाच प्रकारे मी दुसरे पिझ्झा आहेत ना ते पण बनवून घेते। तर तुम्ही बघू शकता झटपट आणि कमी वेळेत मी तुम्हाला मिनी पिझ्झा बनवून दाखवलेला आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।